ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। मिठबाव येथील प्रसाद लोके याचा 2 दिवसापूर्वीच निर्गुणपणे खून झाला। त्यानंतर त्याची पत्नी मनवा प्रसाद लोके यांनी गुरुवारी पहाटे गळफास लावून आत्महत्या केली। आत्महत्येमागील कारण अद्याप समजू शकले नाही। इन्सुली खामदेव नाका येथे आज दुपारी स्पीड ब्रेकर असलेल्या ठिकाणी कारला मागून येणाऱ्या कारने धडक दिली। यात कारच्या मागील भागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले। कारमध्ये मागे बसलेली 2.5 वर्षाची मुलगी आणि तिची आई किरकोळ जखमी झालेत। युवा सेना प्रमुख शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे यांनी आज आमदार वैभव नाईक यांच्या आरोंदा येथील निवासस्थानी भेट देऊन श्री गणेश मूर्तीचे दर्शन घेतले। रेल्वे अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या नातेवाईकांना भरपाई म्हणून रेल्वेकडून देण्यात येणाऱ्या रकमेत 11 वर्षांनी 10 पटीने वाढ करण्यात आली आहे। मृतांच्या नातेवाईकांना 5 लाख रुपये आणि गंभीर जखमींना 2.5 लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात येणार आहे। श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे ऋषी पंचमी निमित्त आज पहाटे 36,000 महिलांनी उत्सव मंडळासमोर अथर्वशीर्ष पठण केले। गणेश नामाचा जयघोष करीत महिलांनी पहाटेच्या मंगल समयी प्रसन्नतेची अनुभूती दिली। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।